नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीज मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। कोणताही बन न वापरता आज आपण बर्गर बनवणार आहोत। तर वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर सर्वात अगोदर आपण बेसनचं मिश्रण तयार करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी 1 कप बेसन, 2 टेबलस्पून बारीक रवा, 1 टीस्पून लिंबाचा रस, मिरची जाड अशी कुटून घेतलेली आहे, अर्धा टीस्पून साखर, चवीपुरतं मीठ, 1/4 टीस्पून हळद आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। एका बाउल मध्ये आपण जे 1 कप बेसन घेतलेलं ते मी काढून घेतलेलं आहे। यामध्ये हळद, मीठ आणि साखर काढून घेऊया। बारीक रवा, लिंबाचा रस, आपण जी मिरची कुटून घेतलेली त्यातली अर्धा टीस्पून इतकी मिरची यामध्ये मी काढून घेते। सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया। यामध्येच आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे। बेसनचं मिश्रण इथे आपलं तयार झालेलं आहे। हे बघा, एवढं पातळसर आपण हे ठेवून घेतलेलं आहे। आता आपण हे 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया। जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण बटाट्याची टिक्की तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत। 1/4 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड, 1/4 टीस्पून गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे। यामध्येच आपण उकडून किसून घेतलेला जो बटाटा आहे तो काढून घेऊया आणि सर्व हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया। सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे। आता आपण याची छोटी टिक्की तयार करून घेऊया। हातावरती आपल्याला थोडंसं मिश्रण घेऊन या प्रकारे छोटीशी टिक्की तयार करून घ्यायची आहे। हे बघा, याच प्रकारे आपण सर्व तयार करून घेऊया। इथे आपल्या सर्व टिक्की बनवून तयार झालेल्या आहेत, बाजूला ठेवून घेऊया। बर्गरसाठी आपल्याला उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। इथे मी 4 स्लाइस ब्रेडच्या घेतलेल्या आहेत। 1 कांदा असा गोल आकारामध्ये कट करून घेतलेला आहे। त्याचप्रमाणे 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे। पुदिनाची चटणी घेतलेली आहे, टोमॅटो केचप आणि पनीरच्या अशा पातळ स्लाइस करून घेतलेल्या आहेत। इथे मी 1 ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे आणि 1 वाटी घेतलेली आहे। यामध्येच आपण बर्गर तयार करून घेणार आहोत। तर याच वाटीने आपल्याला गोल आकारामध्ये हा ब्रेड असा कट करून घ्यायचा आहे। हे बघा, याच प्रकारे आपण सर्व ब्रेड तयार करून घेऊया। इथे मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत, त्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया। इथे मी 1 ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, त्याला आपण थोडीशी पुदिनाची चटणी लावून घेऊया। वरतून आपण थोडंसं टोमॅटो केचप आणि ही स्लाइस आपल्याला वाटीच्या आतमध्ये ठेवून घ्यायची आहे। याच प्रकारे मी दुसरी सुद्धा रेडी करून घेते। यावरतीच आता आपण एक टिक्की ठेवून घेऊया। थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे। याच्यावरती 1 कांद्याची स्लाइस आणि 1 टोमॅटोची स्लाइस, 1 पनीरची स्लाइस ठेवून घ्यायची आहे। इथे मी 1 इनोचं पॅकेट घेतलेलं आहे। हे सर्व आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे। मिक्स करून घेऊया। आता आपण हे बेसनचं मिश्रण या वाटीमध्ये काढून घेऊया। हे बघा, पूर्ण आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि हलकसा टॅप करून घेऊया। याच प्रकारे दुसरा सुद्धा तयार करून घेऊया। स्टीमर मध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यावरतीच आपण ह्या दोन्ही वाट्या ठेवून घेऊया आणि एक 10 ते 12 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती वाफवून घेऊया। साधारणतः 10 ते 12 मिनिट झालेले आहेत। आता आपण झाकण उघडून बघूया।
इथे मी एक टूथपिक घेतलेली आहे, हे बघा क्लीन निघतीये। गॅस बंद करून घेते व थंड करून याची फायनल प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते। तर अशा प्रकारे इथे आपला बर्गरचा बन न वापरता बर्गर तयार झालेला आहे। हा इतका चविष्ट लागतो की तुम्ही हा नेहमीच बनवाल व हा तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये किंवा सुट्टीच्या दिवशी सुद्धा बनवून देऊ शकता। तर हा बिना बनचा बर्गर तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा व तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपी बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।